बच्चे को अगर हम लोग प्लेटफॉर्म ही नहीं देंगे तो वो बोल कैसे पाएंगे. वर्गामध्ये आपण त्यांना इतिहास शिकवतो, भूगोल शिकवतो, विज्ञान शिकवतो, गणित शिकवतो, ते झालं टेक्स्टबुकचं ज्ञान. पण बाहेर जाऊन दुनियामध्ये जाऊन 4 लोकांच्या समोर कसं बोलायचं ही संधी त्यांना कुठेच मिळत नाही. मग तो जरी ग्रॅज्युएट जरी झाला आणि हे जर त्याच्या अंगामध्ये नसेल तर तो ते बोलूच शकणार नाही. हे जे मंत्रिमंडळ आहे हे नुसतं प्रत्येक शाळा बनवते पण ते फक्त पेपरवर राहतं. पेपरवर राहून त्याचा काहीच उपयोग नाही. ते प्रत्यक्ष ॲक्टिव्ह झालं तरच त्याचा आपल्याला फायदा मिळेल. आणि त्या प्रकारे ॲक्टिव्ह करण्याचा मी प्रयत्न केला, त्यांना ॲक्टिव्ह करण्याचा. दर महिन्याला त्यांची मीटिंग होते. त्यांची मीटिंग बुक मेंटेन केलेली आहे त्यांच्याकडे मीटिंग बुक. आणि त्याच्यामध्ये ते दर महिन्याला काय काय झालं ते मिनिट्स लिहितात, मुलं लिहितात, आम्ही नाही लिहित. प्रत्येक वेळी मीटिंगला मी असतेच असं नाही. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की कासलांची मला मदत होती की त्यांनी ती मीटिंग अरेंज करतात. त्या मीटिंगमध्ये त्यांना विचारलं जातं, जसं आता मी ज्या पद्धतीने विचारलं की या महिन्यामध्ये तुम्ही काही कामं केलीत आणि नेक्स्ट प्लॅन तुमचे काय, ते मुलं सांगतात आणि मुलं ती डायरी मेंटेन करतात. सजेशन बॉक्स, मुलांना जे काही पाहिजे ते मुलं आम्हाला सजेस्ट करू शकतात. आणि सजेशन बॉक्स हा एका कोपऱ्यात लावला आहे म्हणजे आमचं प्रेशर त्यांना येऊ नये, मुलांना आमच्यावर म्हणजे आमचं प्रेशर त्यांना वाटू नये म्हणून सजेशन बॉक्स कोपऱ्यात लावलं आहे. म्हणजे कोणत्या मुलाने त्याच्यात चिठ्ठी टाकली हे आम्हालाही कळत नाही. जर काही मुलाला प्रॉब्लेम आला, शाळेतल्या कुठल्याही मुलाला काही प्रॉब्लेम आला तर मूल ते सजेशन बॉक्समध्ये जाऊन आपली कंप्लेंट लिहून त्याच्यामध्ये टाकतं. दर महिन्याच्या एंडिंगला सजेशन बॉक्स ओपन केला जातो आणि त्याच्यामधल्या तक्रारी सॉल्व्ह केल्या जातात. म्हणून तुला काही प्रॉब्लेम येतो का? या महिन्यात काय सादर केलं तू? लीडरशिप, हे जे 15 मुलं आहेत या मुलांच्या अंगात लीडरशिप, नेतृत्व हा गुण आला. जर हे मेंटेन नाही केलं तर हे वेगळं शिकवायची गरज नाही आहे. त्यांना आपोआपच कळलं की आपल्यावर जबाबदारी काय, आपली कामं काय, आपण काय केलं पाहिजे आणि इतर मुलांकडनं ते कसं करवून घेतलं पाहिजे. हा जो लीडरशिपचा गुण आहे, नेतृत्वाचा गुण आहे, हा त्यांच्यामध्ये त्या 15 मुलांमध्ये आला. जबाबदारीची जाणीव झाली. ही शाळा माझी आहे हे त्यांना कळलं. माझ्या शाळेसाठी मी काम केलं पाहिजे हे त्यांना समजतं. आपण आपल्या घरासाठी जसं काम करतो तशी ही मुलं माझी शाळा समजून ही भावना त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होते आणि त्या पद्धतीने ते काम करतात. त्याच्यामुळे आपोआपच अंडरस्टँडिंग जे आहे ते आपोआपच त्यांच्यात वाढतं. काम करण्याची जबाबदारी की बाबा आपण इतर मुलांपेक्षा काहीतरी वेगळे आहोत, आपल्याला टीचरने सिलेक्ट केलं आहे. त्याच्यामुळे आपोआपच ती मुलं ती जी जबाबदारी ज्याची आहे ती कामं बरोबर करतात. त्यांना वेगळं काही सांगायची गरजच नाही पडत. तू काय करते साक्षी? सगळं शाळेवर फिरून हॉलमध्ये सगळीकडे बघून बाथरूम तुझं साफ असतं का बघते. परत मुलं ती जेवतात का, परत ती हात धुतात का, परत लाईट बसतात का, घरगडा साफ ती बसतात. सगळी घेतात जेवायला नीट असतात आणि त्यांची डक्कर सगळी चेक करतात. बालवाडीची मुलं वर्गामध्ये जेवतात नीट गोड करून आणि त्यांची वस्ती काही नसते. आठवी ते बालवाडीच्या 8 वर्गापर्यंत ते बसले माझ्यासोबत नीट प्रेमाने बोलतात. व्हेरी गुड. मग आता मला सांगा की डबा खाऊन झाल्यानंतर वेस्टेज असतं की नाही अन्न, ते कुठे टाकतात? डस्टबिनमध्ये. कोणत्या डस्टबिनमध्ये?